हॅलो एव्हरीवन, वेलकम टू स्मार्ट एक्झाम. मित्रांनो, आज आपण काँग्रेसची महत्त्वाची अधिवेशने लक्षात कशी ठेवायची यावर ट्रिक पाहणार आहे. तर ट्रिकला सुरुवात करूया. तत्पूर्वी सुरुवातीची काही महत्त्वाची अधिवेशने आपण पाहू. तर काँग्रेसचे पहिले अधिवेशन 1885 साली मुंबई येथे पार पडले. दुसरे अधिवेशन 1886 साली कोलकाता येथे पार पडले. तिसरे अधिवेशन 1887 साली चेन्नई येथे पार पडले आणि चौथे अधिवेशन 1888 साली अलाहाबाद येथे पार पडले. तर परीक्षांच्या दृष्टीने ही सुरुवातीची 4 अधिवेशने अत्यंत इम्पॉर्टंट आहेत. ही अधिवेशने लक्षात कशी ठेवायची त्यासाठी आपल्या भारताचा नकाशा पहा. तर पहिले अधिवेशन मुंबईमध्ये 1885 साली भरले. दुसरे अधिवेशन 1886 साली कोलकाता येथे पार पडले. तिसरे अधिवेशन 1887 साली चेन्नई येथे पार पडले आणि चौथे अधिवेशन 1888 साली अलाहाबाद येथे पार पडले. तर ही पहिली 4 अधिवेशने देशाच्या 4 दिशांच्या मोठ्या शहरांमध्ये भरली अशा स्वरूपात लक्षात ठेवा, म्हणजे ती कधीच विसरणार नाहीत. आता या अधिवेशनाचे अध्यक्ष पहा. पहिले अधिवेशन 1885 साली मुंबई, अध्यक्ष आहेत उमेशचंद्र बॅनर्जी, हे पहिले ख्रिश्चन अध्यक्ष होते. दुसरे अधिवेशन 1886 साली कोलकाता येथे, अध्यक्ष आहेत दादाबाई नौरोजी, हे पहिले पारशी अध्यक्ष होते. तिसरे अधिवेशन 1887 साली चेन्नई येथे भरले होते, अध्यक्ष आहेत बद्रुद्दीन तय्यबजी, हे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. तसेच चौथे अधिवेशन 1888 साली अलाहाबाद येथे भरले होते, अध्यक्ष होते जॉर्ज यूल, हे पहिले परदेशी अध्यक्ष होते. तर ही झाली सुरुवातीची काही अधिवेशने. तर मित्रांनो, जर ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता 1891 आणि 1900 सालची अधिवेशन. तर या 2 अधिवेशनाचे अध्यक्ष हिंदू मराठी अध्यक्ष अशा स्वरूपात लक्षात ठेवा. मग 1891 सालचं नागपूर अधिवेशन, अध्यक्ष होते पी आनंद चार्लू, हे पहिले हिंदू अध्यक्ष होते, अधिवेशन होतं 7वं. आणि 1900 सालचं लाहोर अधिवेशन, अध्यक्ष होते नारायण गणेश चंदावरकर, हे पहिले मराठी अध्यक्ष आणि अधिवेशन होतं 16वं. आता समोर पहा, 1917 आणि 1925 या 2 अधिवेशनाच्या अध्यक्षा होत्या महिला. तर 1917 आणि 1925च्या अधिवेशनाचे अध्यक्ष महिला अध्यक्ष अशा स्वरूपात लक्षात ठेवा. मग 1917 कलकत्ता अधिवेशन, अध्यक्षा होत्या ॲनी बेझंट, या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या, अधिवेशन होतं 33वं. आणि 1925 सालचं कानपूर अधिवेशन, अध्यक्षा होत्या सरोजिनी नायडू, या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष होत्या आणि अधिवेशन होतं 41वं. आता समोरचं 1907 आणि 1916 सालची अधिवेशने. तर ही 2 अधिवेशने जहाल आणि मवाळ यांच्यातील फूट आणि युतीची अधिवेशने होती. तर ती कशी? तर 1907 सालचं सुरत अधिवेशन, अध्यक्ष होते डॉक्टर रास बिहारी बोस, या अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ यांच्यामध्ये फूट पडली होती. हे होतं 23वं अधिवेशन. आणि 1916 सालचं लखनौ अधिवेशन, या अधिवेशनाचे अध्यक्ष होते B.A. मुजुमदार. या अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ यांच्यामध्ये युती झाली होती. तसेच काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये देखील युती झाली होती आणि हे अधिवेशन होतं 32वं. आता 1920 सालचं नागपूर अधिवेशन, अध्यक्ष होते चक्रवर्ती वी राघवाचार्य. या अधिवेशनामध्ये असहकाराचा ठराव मंजूर झाला होता, अधिवेशन होतं 36वं. 1929 लाहोर अधिवेशन, अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत करण्यात आला होता, अधिवेशन होतं 44वं. तसेच 1931 कराची अधिवेशन, अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. या अधिवेशनामध्ये मूलभूत हक्कांचा ठराव मंजूर करण्यात आला होता, अधिवेशन होतं 45वं. आणि 1936चं फैजपूर अधिवेशन, अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू. हे अधिवेशन काँग्रेसचे सुवर्ण महोत्सवी अधिवेशन होते. तसेच ग्रामीण भागातील हे पहिले अधिवेशन होते. आता यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगतो, ती म्हणजे असहकार करून संपूर्ण स्वातंत्र्य मिळविले आणि मूलभूत हक्कांचे सुवर्ण महोत्सवी वर्ष ग्रामीण भागात साजरे केले. म्हणजेच 1920च्या नागपूर अधिवेशनामध्ये असहकार ठराव मंजूर, 1929 लाहोर अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत, 1931 कराची अधिवेशन मूलभूत हक्कांचा ठराव संमत आणि 1936 फैजपूर अधिवेशन सुवर्ण महोत्सवी वर्ष आणि ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन. तर
ही झाली इम्पॉर्टंट अधिवेशने. याचबरोबर आत्तापर्यंत 5 महिलांनी काँग्रेसचे अध्यक्षपद भूषविले आहे. त्यांचीही माहिती आपण या लेक्चरमध्ये घेऊ. तर 1917 साली कोलकाता अधिवेशन अध्यक्षा होत्या श्रीमती ॲनी बेझंट. 1925 कानपूर अधिवेशन अध्यक्षा होत्या श्रीमती सरोजिनी नायडू. 1933 कोलकाता अधिवेशन अध्यक्षा होत्या श्रीमती नीली सेनगुप्ता. 1959 दिल्ली अधिवेशन अध्यक्षा होत्या इंदिरा गांधी आणि 1998 सालचं कोलकाता अधिवेशन अध्यक्षा होत्या सोनिया गांधी. तर मित्रांनो, पहा किती सोप्या पद्धतीने आपण काँग्रेसची महत्त्वाची अधिवेशने तोंडपाठ केली आहेत. अशाच स्वरूपाच्या अनेक ट्रिक्स वेगवेगळ्या सब्जेक्ट वाईज आपल्या चॅनलवर आहेत. त्याही तुम्ही पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि पुढेही अशा ट्रिक्स मिळत राहाव्या यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. या ट्रिक्सचा फायदा तुमच्या मित्रांना होण्यासाठी या ट्रिक्स प्लीज तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि जर ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा. कारण ज्यावेळी तुम्ही लाईक करता तेव्हा आम्हाला अजून प्रोत्साहन मिळते आणि जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी आम्ही जास्त एफर्ट्स घेत असतो. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.